नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी एक स्ट्रीट फूड दाखवणार आहे तुम्हाला, जिनी डोसा। पहिल्यांदा आपण जिनी डोसासाठी लागणारी भाजी करून घेऊया। गॅस सुरू करते, थोडं तेल टाकते। तेल खूप नको आहे, 1 टेबलस्पून तेल टाकलंय। अगदी थोडं बटर। तेल छान गरम झालंय। आपण हे लसूण आणि लाल मिरचीची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहोत। ही 1 टेबलस्पून आहे। आता आपल्याला हे गाजर किसलंय, अर्धी वाटी गाजर आहे हे। त्यानंतर कोबी ही अर्धी वाटी आहे। बीटरूट हे 1/4 कप आहे। शिमला मिरची 1/4 कप आहे। आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत। याला आपल्याला खूप शिजवून नाही घ्यायचंय। आता मी लगेचच त्याच्यामध्ये शेजवान सॉस 2 टेबलस्पून आहे। हा पावभाजी मसाला आहे, तो अर्धा टेबलस्पून आहे, तोही टाकून घेऊया। टोमॅटो केचप आहे, हेही आपण त्यात टाकूया। सॉस टाकले आहेत तर आपल्याला मीठ खूप टाकावं नाही लागणार आहे, थोडंसं टाकते। यामध्ये आता ना आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे। आपली जिनी डोस्याची भाजी तयार झाली आहे। आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं कांद्याची पात आहे ही टाकून घेते वरून आणि एका बोलमध्ये काढून ठेवते। जिनी डोसाला लागणारी भाजी आपली तयार झाली आहे। आपण जिनी डोसा करायला सुरुवात करूया। थोडंसं बटर लावते। आता सगळीकडे आपण भाजी छान लावून घेऊया। आता चीज टाकणार आहोत आपण। चीज तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आता हे पिझ्झा कटर आहे ना, त्याच्याने आपण कट करून घेणार आहोत। थोडी शेवटची कडा आहे ना, ती मी काढून टाकणार आहे, कारण आपले रोल व्यवस्थित व्हायला हवे ना, म्हणून। आता आपण रोल करून घेऊया। रोल म्हणजे कसे ना, स्प्रिंग रोल जसे असतात ना, अगदी तसेच। जिनी डोसा तयार झालाय, प्लेटिंग करून घेऊया। अशाच पद्धतीने मी बाकीचे डोसेही तयार करून घेते। जिनी डोसा तयार आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा छान छान रेसिपी तयार करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी।